फक्त आज थेरपी होती रिदेशची. थेरपीवरून आलो आम्ही आणि इथे गार्डनमध्ये आलेलो. तर झालं त्याचं स्लायडिंग वगैरे करून. आता ग्रासमध्ये त्याला धावायला सांगितलं आहे. धावायला नाही, मी त्याला चालायला सांगितलं आहे, पण तो धावतोय. रिदेश त्यामुळे तुम्हाला दाखवते. बघा, मी त्याला वॉक करायला सांगितलं आहे, पण तो धावतोय. रिदेश वेट. नो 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 नो, गेट बंद कर. वॉक करायचंय. नो नो, असं नाही. हे जा चप्पल. कुठं? नो, चप्पल हातामध्ये घे ना तुझी. बघ, तुझी सँडल आहे ना. काय रे? आता निघालो आम्ही गार्डनमधून. ह्याचं झालं गार्डनमधून धावून वगैरे सगळं. आता घरी. आता रस्त्याला हा शांत, पण ग्रासमध्ये गेल्यावरती त्याला काय होतं काय माहिती. त्याला धावायला खूप आवडतं, म्हणून तो कंटिन्यू धावतो. त्याला आवाज दिला ना तरी पण तो थांबतच नाही. मग त्याचा हात पकडून कधी कधी मग मी चालते. तर गार्डनमधून आम्ही आलो. त्याच्यानंतर मग जरा बसलो थोडंसं. मी चाय वगैरे पिली आणि मग आता रिदेशला कुरमुरे दिले होते खायला, कुरमुऱ्याची भेल. मग आता त्याने डाळिंब मागितलं. मग आता तो डाळिंब खातोय रिदेश. आणि डाळिंब मी त्याला स्वतःच असं फक्त कापून देते आणि मग तो त्याचं सोलतो. स्वतःच तो हे करतो. रिदेश, रिदेश सगळ्यांना हाय कर. तोंडाने बोल हाय. बोल हाय. बोल आय. या बोल. डाळिंब खायला या. बोल या. या या, असं कर, असं कर. या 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 या. हा या. तर आज रिदेश आणि रिदेशचे पप्पा दोघं मिळून बनवणार आहेत पालकची भजी पहिल्यांदाच. तर मग म्हणजे रिदेश थोडीशी मदत करणार आहे. तर चला मी तुम्हाला पण दाखवते ते कसे बनवतात ते. तर आमच्या इथे समोरच हॉल आहे. तर तिकडे आता लग्न चालू आहे. तुम्हाला आता एक नजारा दाखवते. एकदम असं छान वाटतंय. एकदम असं फेस्टिवल सारखं वाटतं आणि एवढाच असा आवाज आहे. आणि मला असं वाटतं की संध्याकाळचं लग्न आहे. तर मग माझी सकाळी इथे काहीच नव्हतं. तर आता इथे भजीची प्रोसेस चालू आहे. बॅटर तयार झालेला आहे.
शेफ पण एकदम रेडी आहेत भजी करायला. चला स्टार्ट. एवढंच. शेफ एकदम सिरियस आहेत. पण रिदेश इथे हसतो आहे. रिदेश बघा काय करतोय. रिदेशला दिलंय. रिदेशने अंड मागितलं उकडलेलं, मग त्याला आता मी अंड दिलंय. आता सालं काढतोय तो. नीट काढ बा, कवच हे कर, व्यवस्थित काढ. हा एका साईडला ठेव अशी. व्हेरी गुड. हां घे इथे काढ आता ही. व्हेरी गुड. हां भजी तर इथे होतेच आहे. भजी झाल्यावरती तुम्हाला दाखवते. तर भजी रेडी झालेली आहेत. एक सेकंड. चला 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 चला. मस्त गरमागरम भजी रेडी झालेली आहेत. आणि रिदेशने ताव मारलेला आहे. रिदेश कशी झाली भाजी? कशी झाली? छान झाली कर. बोल रिदेश. छान छान बोल. बोल छान. हे बाल छान. छान. कशी झाली? छान झाली. तर आता बघा भजी तर रेडी झालेली आहे. तर आता आम्ही मस्त भजी खातो. तुम्ही पण या आमच्यासोबत जॉईन करा भजी खायला. आणि त्याबरोबरच मी आता हा ब्लॉग इथेच थांबवते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी, तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.